उपवासासाठी जर खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर वाळवणीच्या पदार्थामध्ये भरपूर सारे पदार्थ असतात. त्यामधलाच आज एक पदार्थ बनवणार आहे, ती म्हणजे बटाटा साबुदाण्याची चकली. अगदी सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी आणि झटपट होणारी आहे आणि खायला पण कुरकुरीत क्रिस्पी चकली होते. चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला. साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवण्यासाठी इथे मी 1/2 किलो साबुदाणे घेतले आहेत आणि ते आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि साबुदाणे धुवून झाल्यानंतर आपल्याला अर्धा पेला पाणी टाकायचं आहे आणि हे 7 ते 8 तास साबुदाणे चांगले भिजत ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने मी स्वच्छ धुवून अर्धा ते पाऊण पेला पाणी टाकलेलं आहे आणि साबुदाणे भिजत ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या लेवलला मी पाणी ठेवलेले आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी साबुदाणे ऑलरेडी भिजवून ठेवलेला आहे आणि या पद्धतीचा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा दाबला की तो छानपैकी नरम झाला पाहिजे, असा भिजला पाहिजे साबुदाणा. बघू शकता तुम्ही या पद्धतीचा साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. तर आता मी 1/2 किलो साबुदाणे हे भिजून घेतलेले आहे. तर 1/2 किलो साबुदाण्यासाठी आपल्याला अर्धा किलो बटाटे लागणार आहे आणि हे अर्धा किलो बटाटे मी उकडून घेतले आहे. उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता साबुदाणे पण आपला भिजलेला आहे, बटाटा पण शिजवलेला आहे. तर आता आपण वेगळ्या पद्धतीने ही चकली बनवणार आहोत. तर इथे मी तुम्हाला क्रिस्पी चकली होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. त्यासाठी आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आणि पॅनमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. नेहमी जेव्हा आपण चकली बनवतो त्या टायमाला उकडलेला बटाटा आणि भिजवलेले साबुदाणे दोन्ही मिक्स करून चकली बनवतो. आज तसं न करता आपल्याला साबुदाणा हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, ह्या पद्धतीने जर तुम्ही चकली बनवली तर भिजवलेला साबुदाणा आणि उकडलेल्या बटाट्याची चकली आणि शिजवलेला तांदूळ आणि उकडलेल्या बटाट्याची चकली बनवली, त्यामध्ये तुम्हाला खूप फरक वाटेल. कारण तळल्यानंतर जी भिजवलेल्या साबुदाण्याची चकली असते ती थोडी कडक लागते आणि शिजवलेल्या तांदळाची जी चकली असते ती क्रिस्पी होते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता पॅनमध्ये आपण पाणी टाकल्यानंतर साबुदाणा यामध्ये टाकलेला आहे आणि साबुदाणा छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं हा साबुदाणा शिजवून द्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनटं लागणार आहे आणि मंद गॅसवरती हा साबुदाणा मी शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर मी साबुदाणा परत एकदा मिक्स केलेला आहे आणि साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हा साबुदाणा आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करून याची चकली काढून घ्यायची आहे. जोपर्यंत साबुदाणा थंड होतो तोपर्यंत जो बटाटा आहे तो आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर एक परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये मी बटाटा हा किसून घेणार आहे. किसणीची जी साईड बारीक असते त्या साईडनेच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे, म्हणजे स्मूथ असं बटाट्याचं बॅटर तयार होईल. चकली बनवताना चकली जी असते ती आपली तुटणार नाही, यासाठी आपल्याला जो उकडलेला बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही जो किसलेला बटाटा आहे त्यावरती मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे चिली फ्लेक्स टाकले तरी चालेल किंवा आवडीनुसार हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर आता जो साबुदाणा आपण ठेवला होता तो थंड झालेला आहे, तो एकदा मी मिक्स करून घेणार आहे. आणि जो बटाटा आपण किसून घेतलेला आहे त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जो साबुदाणा शिजवलेला आहे तो टाकायचा आहे. आणि आपल्याला बटाटा आणि शिजवलेला साबुदाणा मिक्स करून त्याचं पूर्ण एकजीव असं बॅटर झालं पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण चकली काढू त्यावेळी आम्हाला चकली तुटणार नाही. जर तुम्ही बटाटा आणि साबुदाणा वरच्यावर मळला तर तुमची चकली व्यवस्थित येणार नाही आणि ती चकली काढतानाच तुटली जाईल. तर म्हणून जर साबुदाण्याचे दाणे दिसत असेल तर हाताने थोडे मॅश करायचे आणि म्हणजे साबुदाण्याचे दाणे पण बारीक होतील आणि बटाटा आणि साबुदाणा मिक्स होईल. तर या पद्धतीनंच मी साबुदाणा आणि बटाट्याचं छान स्मूथ असं बॅटर बनवून घेणार आहे. बघू शकता छानपैकी पीठ मळून झालेलं आहे चकलीचं. तर आपण आता चकली बनवायचा साचा घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही यामध्ये आपल्याला चकलीचं रिंग टाकायची आहे. रिंग चांगली व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर आपल्याला जो साचा आहे त्याला तेल लावायचं आहे सगळीकडनं, म्हणजे जे आपलं बॅटर आहे ते साईडला चिपकणार नाही. आणि थोडं थोडं बसेन एवढं आपल्याला जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे चकलीचं ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर साचा बंद करून आपल्याला चकली काढून घ्यायची आहे. इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटवरती प्लॅस्टिक टाकलेलं आहे. तुम्ही चटईवरती प्लॅस्टिक टाकलं आणि त्यानंतर त्याच्यावरती चकली काढली तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीची मोठी प्लेट घेतलेली मी
आणि यावरती प्लॅस्टिक टाकून यावरती आपल्याला चकली काढून घ्यायची आहे. तर आता मी चकली काढून घेते आणि ह्या चकल्या आपल्याला 3 ते 4 दिवस छान उन्हामध्ये सुकवून घ्यायच्यात. चकली पाडताना जेव्हा तुमचा चकली संपते त्या टायमाला जे टोक येतं चकलीला जॉईन करून घ्यायचं, नाहीतर चकली तळताना अशी वेगळी होण्याची शक्यता असते. तुम्ही जर चकली काढली तरी ठीक, नाही तर लांब लांब असे स्ट्रिप्स काढले चकलीचे तरी चालेल. तर आता मी चकल्या काढून 3 ते 4 दिवस छान सुकवलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान चकली आपली सुकलेली आहे. आणि ह्या चकल्या आता तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. तळल्यानंतर तुम्हाला दिसेलच का ह्या चकलीची साईज जी आहे ती डबल झालेली आहे आणि खायला पण खूप क्रिस्पी लागणार आहे. उकडलेला बटाटा आणि भिजवलेल्या साबुदाण्याची चकली तर तुम्ही नेहमीच बनवली असेल, पण आज आपण साबुदाणा जो आहे तो शिजवून घेतला आहे आणि बटाटा उकडून या पद्धतीची आपण चकली बनवली आहे. यावर्षी तुम्ही मी जशी चकली दाखवली त्या पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी करा. ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा. बघू शकता चकली आपली तळून झालेली आहे आणि चकलीची साईज जी आहे ती डबल झालेली आहे. आता ही चकली मी किचन पेपरवरती काढते आणि सगळ्या बाकीच्या चकल्या ज्या आहेत त्या तळून घेते. तर आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.